Well, yes, he is also following in my footsteps, and I think I wish him well. Are you looking for the post of the chief minister if your Congress tries to form the government? No, party, as I always said, I am a party man. I go by the discipline of the party. Whatever my party decides, I am ready to take whatever responsibility. Looking at the overall scenario, can Congress form the government? Why not? सर यावेळीच युवकांनी जास्त मतदान केलेलं आहे. तुमच्या मतदारसंघातील युवकांनी सुद्धा तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. त्या युवकांच्या मतदानावर तुम्ही काय सांगणार? त्या मतदारसंघाच्या युवकांना म्हणजे आमच्या सर्व गोमांतकामध्ये आणि भारतामध्ये आज तरी शिक्षणाची, आरोग्याची आणि उद्योगाची ही गरज आहे आणि त्यांना असे सुशिक्षित बेकार राहणं बरोबर नाही आहे. त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सर्व कुठच्याही पक्षानं जरी सत्तेवर आले तरी हा पहिला त्यांचा प्रश्न सोडवला पाहिजे, तरच आपलं भारत वर विसरू शकेल. चित्र बदलल्यासारखं वाटलं आजचं पॉलिटिकल सिच्युएशन बघितलं तर पूर्ण चित्र पुन्हा एकदा बदलल्यासारखं वाटतं. गोव्यामध्ये सगळ्यांचा परिचय एकामेकाशी असतो आणि खऱ्या गोष्टी बाहेर निघतात. So the reason for topmost like CM, ministers to lose these elections, what could be the reason you feel? लोकांना कर्तव्यशाली लोक पाहिजेत हे ह्याच्यावरून दिसून आलं.